नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये. आज तुम्हाला दाखवणं कोलंबी दुधी बटाट्याची झटपट अशी होणारी भाजी. टिफिनला पण झटपट कुकरमध्ये दाखवणार आहे. खूपच छान आणि टेम्पटिंग होते, तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा मला आजची रेसिपी कशी वाटली. आता मी नवीन उन्हाळा स्पेशल पण मला रेसिपी घेऊन येणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी आज तुम्हाला कोलंबी दुधी बटाट्याची झटपट अशी कुकरला होणारी भाजी मी दाखवणार आहे. कोलंबी स्वच्छ साफ करून आणलेली बाहेरची. आता ह्याच्यामध्ये आपल्या दुधी आणि बटाटा, कांदा आणि वाटण वगैरे टाकणार आहे. चला तर आता मी पूर्वतयारी करून घेते सगळं, आता तुम्हाला मी दाखवते. वाटण एक मिरची घेतली, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याचे वाटण करायचे आपल्याला. इकडे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत मी, आणि तुम्ही दुधी घेतलेला आहे आणि बटाटा घेतलेला आहे. दुधी तुम्हाला किती हवा त्याच्यासाठी दुधी बघ सगळे साफ करून मी कट करून घेतलेला आहे. आणि मी 2 बटाटा ॲड केलेला आहे. तुम्हाला दुधी किती जास्त हवं तुम्ही जास्त टाकू शकतात. बटाटा तुम्हाला स्किप करतो, बटाटा हे स्किप करतो, टोटली ऑप्शनल आहे बटाटा. तर म्हणजे मुलांना आवडतो म्हणून बटाटा टाकलेला आहे. त्या दुधी जास्त दुधीमध्ये तुम्ही बटाटा टाकला तरी चालतो, नाही टाकला तरी चालतं, पण दुधी तुम्ही जास्त प्रमाणात पण घेऊ शकतात. मी आता मध्ये भाजी करणार आहे, झटपट अशी होते लगेचच. तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता तुम्हाला करायचं असेल तर. आपलं कुकर गरम झालेलं आहे, आपण टाकूया तेल. मी 1.5 चमचे इतकं तेल ॲड केलेलं आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. सगळं टाकूया कांदा. कांदा तुम्हाला कसं हवं तसं तुम्ही कट करू शकता. तुम्ही कांदे नेहमी असेच कट करते भाजी कुकरला करायचं असेल तर, कारण तिथे भाजी छान शिजवून जाते. तुम्हाला टोपात काय तुम्ही टोपातही करू शकता, सेम असते. तर टोपामध्ये करताना तुम्हाला लो गॅसवरती शिजवायची असते भाजी अशी. आता आपण तेलावर हा कांदा छान शिजवून घेऊया. कांदा छान तेलावर शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये वाटण ॲड करायचं आहे. कांदा शिजायला ठेवून घेऊया आपण. कांदा आता छान शिजवून झालेला आहे. तुम्ही लालसर झालेला त्याला टाकल्या वाटण हे आपण तेलावर छान शिजवून घेऊया. मिरची मी एकच टाकलेली. तुम्हाला जर तिखट खायचे तुम्ही तिखट मिरची वाढवू शकतात. म्हणजे घराचा मसाला आमचा तिखटच आहे, म्हणून मी चरणी मिरची ॲड केली. आता आपण टाकूया मसाला टाकून घेऊया. मी इथे एक आणि थोडासा घरचा मसाला टाकलेला आहे, अर्धा हळद टाकलेली आणि मीठ टाकले चवीनुसार. छान मिक्स करून घेऊया. छान झाल्यानंतर त्याच्यात आपण जी दुधी आणि बटाटा घेतलेला कापलेला तो आपल्या याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्हाला आता दिसताना भाजी खूप दिसत असेल, पण जेव्हा हे बटाटा आणि दुधी शिजेल तर भाजी खूप कमी होईल. त्यात आपल्याला टाकायचं आहे आपली कोलंबी. कोलंबी सगळं तुम्हाला असं जास्त वाटत असेल त्याच्यामध्ये, तो कुकर छोटा झालेला, कुकर काही छोटा झालेला नाही. जेव्हा भाजी आपण शिजवू तेव्हा आवडेल तर तुम्हाला नक्की दिसेल. ते सगळं मी एकजीव करून घेते, सगळं एकजीव व्यवस्थित असं. तर पाहू शकता सगळं छान एकजीव करून घेतलेलं आहे. ह्याच्यात आपलं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला लक्षात येते त्याच्यामुळे, कारण दुधीचं पण पाणी सुटलं जातं. तर तुम्ही पाणी खूप कमी आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे थोडंसं पाणी मी ॲड करते आहे. झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या घेणार आहे. तर झाकण लावून घेते मी. तुम्हाला आता मी गॅस ओपन करून दाखवते. आपली भाजी छान झालेली आहे, छान शिजलेली आहे. बघितलं अगोदर कुकर पूर्ण भरलेला होता. आता पूर्ण आपला बटाटाही छान शिजलेला आहे आणि दुधीही छान शिजून झालेला आहे. आता मी टाकते कोथिंबीर. थोडासा घरचा गरम मसाला मी ॲड करणार आहे सोबत.
गरम मसाला ॲड करून झालेला आहे. आता सगळं छान एकजीव करून घेऊया आपण.